गोंया खातीर कोंकणी बरोबर मराठी भास हिवूय शासकीय भाषा आसा, मात राज्यांत मराठी भाषेचो गळो चेपप चल्ला। सरकारी पत्रां मराठी भाशेंतल्यान येवप गरजेची। राज्यांत भाशे संदर्भात नवो कायदो हाडून मराठी भाशेक योग्य स्थान दिवचें म्हण आदले केंद्रीय मंत्री रमाकांत खलप उलयल्यात। मराठी भाशेक राज्यभाशेचो दर्जो दिवचो म्हण शुक्रारा राज्यांत आंदोलन जालें। RDX गोवा खातीर पणजेच्यान गौतम शिरोडकार। पोकळे बोलतो। गोवा मराठी राज्य भाषा समिती आज आपण इकडे मोठ्या संख्येने जमलो। कशा करता तर आमच्यावर जो अन्याय होत आहे याला सरकारने लक्ष घालायला खूप वेळ काढलेला आहे। गेली 20-25 वर्षे आम्ही मराठी गोव्यात राज्यभाषा व्हावी याकरता इकडे उपोषण आंदोलन चालू आहे, पण सरकारचं आमच्याकडे लक्ष नाही। आज भाऊसाहेब बांदोडकरांनी गावागावामध्ये पाठशाळा चालू केल्या आहेत, त्या आज बंद पडण्याच्या मार्गावर आहे। गोव्याची मराठी संस्कृती भाषा जवळजवळ संपण्याच्या मार्गावर आलेले आहे, म्हणून आपण इकडे जमलो। गोव्यात जे नाटकं होतात, जे संमेलनं होतात, मराठी कवी संमेलन, सगळ्या संमेलन जत्रा होतात, गावगावाने कालोत्सव होता, अनेक संस्थेमध्ये संमेलन, अनेक संस्थे चालू आहे गोव्यामध्ये। आणि अशा या गोव्यात आज मराठीवर अन्याय होत आहे, हे आम्ही कसं बघणार। लास्ट वेळेला आम्ही रामनाथ कोविंद राष्ट्रपतीला सुद्धा निवेदन देऊन आलो। मृदुला सिन्हाला आम्ही निवेदन दिलं, प्रमोद सावंतला निवेदन दिलं, पर्रिकराला निवेदन दिलं। सगळ्यांना निवेदन देऊन आपण इकडे आता 50 ओलांडत आलो, पण इकडे आम्हाला न्याय मिळत नाही। प्रमोद सरकारने आमच्यावर लक्ष घालून गोव्यात युवा पिढीला, जसं छत्रपती शिवाजीचा दिवस येतो तेव्हा सगळे युवा रस्त्याने फिरायला लागतात, आणि आज आमच्याकडे युवा नाही। याला कारणीभूत सरकार आहे। सरकारने युवा पिढीला एक योग्य मराठीचं स्थान द्यायला पाहिजे। आंदोलनात भाग घेतला नाही म्हणून युवक दूर पळतो। मराठीचं नुकसान झालंय का? अजिबात नाही। मराठी ही उपरी भाषा नाही, ती गोमंतकाचीच भाषा आहे, आणि मराठी हा गोमंतकीय संस्कृतीचा कणा आहे। कणा तोच जर मोडीत गेला तर संस्कृती बुडेल। आज गोमंतक मराठी अकादमी, गोवा मराठी अकादमी मराठीला 10वीत आणि 12वीच्या मुलांना 90%च्या वर मार्क पडल्यानंतर त्यांचा सत्कार केला जातो। 98-99% मार्क मराठीतनं जर पडतात तर म्हणजे मराठी युवा पिढी 11वी आणि 12वी म्हणजे 10वी आणि 12वी म्हणजे युवा पिढी झालेली आहे। त्या विद्यार्थी जर मराठी भाषेतनं 99% मार्क काढू शकतात, तर मराठी ही काय बाहेरून आलेली भाषा नाही आहे, ही महाराष्ट्रातली भाषा नाही आहे, गोव्यातलीच भाषा आहे। आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्याविषयी आमचे डॉक्टर प्रमोद सावंत मुख्यमंत्री आहेत, त्यांनी आता खरंच एक जबाबदार व्यक्ती म्हणून घेऊन याविषयी अभ्यास करून सगळ्या आमदारांना विश्वासात घेऊन आमचा हा जो प्रश्न आहे तो धसास लावतील असं मला पूर्ण खात्री आहे। काही नाही, पण तुम्ही एक प्रश्न मगाशी विचारला होता, सगळे इथं वयस्क दिसतात म्हणून। हाच प्रश्न मला माजी मुख्यमंत्री पार्सेकरने विचारला होता, पण त्यांना सांगावं लागलं की आम्ही वयस्क नाही, गेली 36 वर्ष आम्ही मराठीसाठी कार्य करतो आहोत, हे कार्य करता करता आम्ही वयस्क झालो आहोत। आणि अशाच आम्ही एक ना एक दिवस हा प्रश्न सुटणारच आहे। भगवान के घर देर नाही, अंधेर नाही, देर आहे, याची खात्री करून आपण इथं हे आंदोलन जे चालू केलेलं आहे। गोमंतक मधले गोवा राजभाषा कायद्यामध्ये मराठी भाषेची नोंद आहे। आता ही नोंद असून फक्त चालणार नाही, कारण तिला नोंद असून सुद्धा राजभाषा म्हटलं गेलं नाही असा एक तिथून तर्क निघतो। आता आमचं म्हणणं असं आहे, ज्यावेळी तुम्ही नोंद केलेली आहे गोवा राजभाषा कायद्यामध्ये, त्यावेळी काय म्हटलेलं आहे की मराठी भाषा सर्व सरकारी पातळ्यांवरती आणि सर्व दस्तऐवजावरती वापरू शकता। आता असा हक्क कुणाला मिळतो? जी राजभाषा घोषित केल्यानंतर तसा हक्क मिळतो। पण इथे काय केलेलं आहे? डेफिनेशन वेगळं केलेलं आहे, टर्मिनॉलॉजी वेगळी केलेली आहे। टर्मिनॉलॉजी राजभाषा देत नाही, पण डेफिनेशन दिलेलं आहे। म्हणजे हे कायद्यामध्येच काहीतरी भ्रमिष्ट व्यवस्था सरकारने त्या काळात करून ठेवलेली आहे।